हाय फ्रेंड, आज आपण या व्हिडिओमध्ये कुर्ती कलेक्शन पाहणार आहोत. बऱ्याच वेळेला काय होतं, महिलांचं ना डिलिव्हरीनंतर पोट खूप येतं, त्यामुळे त्यांना अशा टाईपची कुर्ती घातलं की खूप पोट दिसतं आणि त्यामुळे अनकम्फर्टेबल फील होतं. त्यामुळे तुम्ही डिलिव्हरीनंतर कशा टाईपची कुर्ती निवडावी म्हणून याच्यासाठीच व्हिडिओ बनवलेला आहे. ह्या टाईपची कुर्ती जर तुम्ही वापरलात तर तुमचं पोट अजिबात दिसणार नाही, शिवाय तुम्हाला एक स्टायलिश लुकसुद्धा येईल. कुर्तीचा कलर निवडताना नेहमी रिच कलरच निवडावा. काय होतं, मळकट कलर जर तुम्ही कुर्ती निवडलात तर तुमचा लुक अजिबात प्युअर दिसतो, म्हणजे रिच कलर दिसतच आहे. म्हणून कुर्ती निवडताना नेहमी रिच कलरचीच कुर्ती निवडावी. कुर्ती निवडताना नेहमी ना फ्रंट साईडला डिझाईन नसायला हवी. आता हल्ली मार्केटमध्ये ना जॉकेटची कुर्ती आलेली आहेत, त्यामुळे फ्रंट साईडला नॉट डिझाईन्स आलेले आहेत. असे वेगवेगळ्या स्टायलिश कुर्ती आलेल्या आहेत. फक्त कुर्ती वापरताना तुम्ही इतकी काळजी घ्या की कटिंगची कुर्ती वापरू नका. कारण काय होतं, कटिंगच्या कुर्तीला काय होतं, व्यवस्थित फिटिंग करावी लागते, त्यामुळे आपलं पोट खूप दिसू लागतं. आणि जर तुम्ही अशी अम्ब्रेला टाईपची कुर्ती वापरलात, घेरा जास्त असल्यामुळे आपलं पोटसुद्धा दिसत नाही, शिवाय स्टायलिशसुद्धा दिसतो, शिवाय अट्रॅक्टिव्हसुद्धा दिसतो. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शोधून मी डिझायनर कुर्ती आणलेल्या आहेत आणि अशाच डिझायनर कलर तुम्ही कुर्तीची निवडा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि जर तुमच्या कोणत्या मैत्रिणीला असा व्हिडिओ आवडत असेल तर तिलासुद्धा नक्कीच शेअर करा, म्हणजे तीसुद्धा अशी कुर्ती वापरू शकेल.